मी सतीश बिले आज घरकुल ची माहिती पाहण्यासाठी यादी पाहण्यासाठी आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आणि हे सर्व मी आता डिस्क्रिप्शनमध्ये सगळं लिखित देत आहे, कारण की तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. क्रोम ब्राउझर उघडायचा, नाही तर पफिन ब्राउझर, नाही तर क्रोम ब्राउझरमध्ये नोटपॅडमध्ये लिहून ठेवलेलं असलं तर ते नंतर नोटपॅडमधून मी पहिले सेव्ह केलेले आहेत, त्याला कॉपी केलेलं आहे आणि नंतर इथं पेस्ट करून टाकलं आहे सरळ ते येऊन जाते स्टेप बाय स्टेप. ओपन केल्यानंतर इथं सर्वप्रथम हे वरती 3 डॉट आहेत उजव्या कोणत्यामध्ये, त्याला दाबून द्यायचं आणि ते डेस्कटॉप साईड याला दाबून द्यायचं, म्हणजे करून द्यायचं, म्हणजे कॅम्प्युटरसारखं दिसून जाईल. काम महोत्सव हे आझादी का अमृत महोत्सव ते क्रॉसला दाबून द्यायचं. आता आल्यानंतर इथं हे आवाज सॉफ्ट आवाज आझादी का अमृत याला हे क्रॉसला दाबून द्यायचं, जाऊन जाते. कोणताही व्हिडिओ बनवायचा असेल, कोणती माहिती पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये लिहून पाठवा, व्हिडिओ बनवत जाईन मी. आता इथं आहे डाटा एंट्रीला नाही दाबायचं आणि बाकी नाही. रिपोर्ट REPORT रिपोर्टला दाबून द्यायचं. रिपोर्टला दाबल्यानंतर खाली येऊन जायचं आणि हे E.SECC रिपोर्ट याच्यावरती यायचं आणि हे 4 नंबर जे आहे कॅटेगरी वाईज ESECC डाटा व्हेरिफिकेशन समरी याला दाबून द्यायचं, हे 4 नंबर. आता इथं आपण आपलं स्टेट महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र निवडायचं. हे खाली बाण दाखवलेलं आहे, याला दाबून दिल्यानंतर सगळे राज्य येतील. दाबून द्यायचं. इथं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राला दाबून द्यायचं गोलच्या जागी. महाराष्ट्र दाबल्यानंतर खाली येते सिलेक्ट, इथं जिल्हा निवडायचा. जिल्हा यवतमाळ निवडतो मी, यवतमाळ. लाईक आणि सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर आणि शेअरसुद्धा करा. त्याच्यानंतर सिलेक्ट हे तालुका येते, तालुक्याच्या जागी आपल्याला पुसद करायचं आहे. पुसदच्या नंतर इथं सिलेक्ट येते. सिलेक्ट म्हणजे आपली ग्रामपंचायत इनापूर. कोणतीही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगत जा, मी व्हिडिओ बनवत जाईन. आता इथं दिलेलं आहे 9 + 90 99. जे ते मायनस आलं म्हणजे वजाबाकी आलं तर ते वजाबाकी करून टाकायची, बरोबर टाकायची, चुकू द्यायचं नाही. प्लस असलं तर प्लस, अधिक असलं तर अधिक करून ते बरोबर टाकायची. उत्तर बरोबर टाकली की आपलं येऊन जाते मग समोरचं स्टेप 99 आणि हे सबमिटला दाबून द्यायचं. इथं आलेलं आहे खाली इथं ते आलेले आहेत, हे सर्व आधी आली आहे.
देवानंद, भाऊराव डवरे, पांडुरंग उकंडा नांदे, शंकर यादव रिठे, भारत सकाराम रिठे, वनिता रिठे, नंदा लक्ष्मण सावंत, तानाजी शेळके, हे असे यादी आलेली आहेत. काही काही नवीन आहेत, काही काही जुने असतील, जुने आहेत काही, आणि 2-4 वर्षचे जे आहेत ते नवीन आहेत. त्याला PDF मध्ये डाउनलोड करता येते आपल्याला. डाउनलोड PDF दाबून दिली की आपल्या मोबाईलमध्ये येऊन जाते. कमेंटमध्ये मला कोणता व्हिडिओ पाहिजे, कोणती माहिती पाहिजे ते लिहून पाठवत जा, बनवत जाईल. आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व स्टेप बाय स्टेप लिहून देणार आहे, ते पाहून घ्या. डिस्क्रिप्शन कसं पाहायचं ते तुम्हाला माहीत आहे. खाली ॲरो दाबला ते खाली जाणारा बाण दाबला की येऊन जाते.